Sunil Sharma, translated from Dogri. Friends, if you like this video, please like, comment, share this video to your friends. Subscribe our channel and tap the bell to receive notifications about all new videos. O moon, give me moonlight, basketful or 2 baskets full, with seeds of moonlight. एक लहान मुलगा चंद्राला उद्देशून म्हणतो, विनंती करतो की हे चंद्रा मला टोपलीभर किंवा 2 टोपली भरून चंद्रप्रकाश दे आणि सोबतच चंद्रप्रकाशांच्या बिया सुद्धा दे. From the city to my village, on the sides of the path I want to so many, small moons of light. कारण माझ्या खेड्यापासून ते शहरापर्यंत जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने मला चंद्रप्रकाशाच्या खूप लहान लहान बिया पेरायच्या आहेत. The whole village goes to the city daily to work. It becomes dark on its way back as my village is quite far. तो मुलगा म्हणतो, संपूर्ण खेडेगावातील लोक काम करण्यासाठी दररोज शहरात जातात आणि परतत असताना खूप अंधार होतो कारण गाव शहरापासून खूप दूर आहे. The route is tough and full of snakes and scorpions. Neither bus nor cart plies. हा खडतर रस्ता आहे आणि रस्त्यावर भरपूर साप आणि विंचू आहेत. आमच्या गावात कोणतीही बस, बैलगाडी सुद्धा ये जा करीत नाही. When my father returns home I am asleep, and he goes back early in the morning while I am sleeping. जेव्हा माझे वडील शहरातून परत येतात तेव्हा मी गाढ झोपलेला असतो आणि ते सकाळीच काम करण्यासाठी शहराकडे निघून जातात. मी त्या वेळेला झोपलेलाच असतो. O moon, give me a basket full of moonlight on loan. म्हणून हे चंद्रा, मला तू टोपलीभर चंद्रप्रकाश दे, उसना दे, कर्ज म्हणून दे. I want to light the dark route so that my father returns early. I too want to hear fairy tales and stories from him. मला तो अंधारी मार्ग प्रकाशित करायचा आहे, त्यामुळे माझे वडील घरी लवकर येतील. मला सुद्धा इतर मुलांप्रमाणे माझ्या वडिलांकडून परीकथा आणि गोष्टी ऐकावायच्या आहेत. O moon, give me a basket full of moonlight. I want to sow seeds of moon on the sides of the path. Sunil Sharma, translated from Dogri. हे चंद्रा, रस्त्याच्या दोन्ही बाजूने मला चंद्रप्रकाशाच्या बिया पेरायच्या आहेत. म्हणून हे चंद्रा, मला टोपलीभर चंद्रप्रकाश दे आणि चंद्रप्रकाशाच्या बिया सुद्धा दे. Sunil Sharma, translated from Dogri.